निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार. कोकण 7 लाईव्हच्या जाऊ देवाची आगावा या खास कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण आलो आहोत कोकणातल्या एकमेव एकमुखी दत्त मंदिरात आणि हे मंदिर आहे आपल्या सावंतवाडीत. इथं खास टेंबेस्वामी महाराज राहायला यायचे आणि विशेष म्हणजे ते ज्या ठिकाणी राहायचे ती खोली अजूनही शेणानं सारवलेली तशीच्या तशी ठेवलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यांच्या पादुका आणि त्याचबरोबर नारोपंतांची समाधी देखील इथं आपल्याला पाहायला मिळते. तर जाणून घेऊया या खास वैशिष्ट्यपूर्ण मंदिराबद्दल. चला. या मंदिराबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. या मंदिराच्या पदाधिकाऱ्यांकडून आता आपल्यासोबत आहेत सतीश भोगळे. काका, काय सांगाल, कोकणातलं हे एकमेव मंदिर आहे, एकमुखी दत्त मंदिर. एकमुखी दत्त मंदिर हे जवळजवळ कोकणात असे नाही आहे आणि हे वैशिष्ट्य म्हणजे टेंबेस्वामींच्या आशीर्वादाने स्थापन झालेलं. आणि या मंदिरामध्ये जी मूर्ती आहे ही मूर्ती टेंबेस्वामींकडे माणगावला वास्तव्याला असताना 6 महिने ती मूर्ती स्वामींकडे होती. इथे जे हे जागा मालक नारोपंत उकिडवे हे सावंतवाडी संस्थांमध्ये कोर्टामध्ये क्लार्क होते. ते पूर्णतः नास्तिक होते आणि नास्तिक असताना त्यांचं तिथे एक वकील होते सावंतवाडी कोर्टामध्ये, संस्थांच्या कोर्टामध्ये. त्यांच्यावर मुंजाचा वारा उभा राहायचा. तिथे टेंबेस्वामी यायचे आणि त्यांचं जे बोलणं व्हायचं आणि त्याच्यातून लोकांचे प्रश्न सुटायचे. ज्या अडीअडचणी असायच्या त्या सुटायच्या आणि त्यांनी वकिलांनी त्यांना बोलवून दिलं आपल्याकडे आणि हे एक ऐका. आणि ते त्याने ऐकलं आणि त्या ऐकताना त्याच्यातून त्यांना विश्वास बसला देवावर आणि ते आस्तिक झाले. आणि मग त्यांना असं वाटलं की या ठिकाणी ही आपल्या जागेमध्ये घरापासून निवांत असं जरा एकांतात बसून आपण नामस्मरण वगैरे करावं म्हणून इथे एक खोली बांधत होते. खोली बांधण्यासाठी इथे फाउंडेशन खोदलं. त्यावेळी इथे यासमोर या गुंठेमध्ये तिथे पादुका आहेत. त्या काळ्या चौकरातल्या पादुका मिळाला त्यांना. त्या पादुका इथे अशी खुमटे बांधली इथे छोटंसं घर मांगरत्यावी आणि त्याच्यात त्या पादुका त्यांनी स्थापन केल्या इथे. आणि त्यानंतर मग ते इथे नामस्मरणाला वगैरे बसायला लागले. दरम्यानच्या काळामध्ये टेंबेस्वामींची त्यांची मैत्री वाढत गेली आणि त्या मैत्रीमध्ये टेंबेस्वामी एके रात्री पहाटे विहंगमार्गे म्हणजे हवेतून, विहंग म्हणजे पक्षी जसा उडत जातो तसे विहंगमार्गे त्यांना अनेक सर्वसिद्धी प्राप्त होत्या. त्यामुळे त्या विहंगमार्गे छोट्या संगमरवरी पादुका घेऊन इथे आणून या दरवाजावर ठेवल्या. त्याचवेळी त्यांच्या नारोपंत उकडव्यांच्या घरी एक रिलेटिव्ह आलेले होते. त्यांना स्वप्नामध्ये पहाटे ते दिसलं म्हणून ते विचारत आहेत, गुरुजी इथे तुम्ही कशाला आला? तर म्हणाले, नारोपंत इथे आपल्या घरासाठी आपल्यासाठी एक मंदिर बांधतायत म्हणून इथे मी काही ते पादुका ठेवून जातो आहे. आणि ते निघून गेले. ते जागे झाले आणि त्यांनी सांगितलं की असं असं मला स्वप्न पडलं. ताबडतोब ते नारोपंतांचे भाऊ होते ते येऊन बघतात तर दरवाजावर पादुका होतं. या पादुका आता टेंबेस्वामी मंदिरमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे त्या टेंबेस्वामी आणि नारोपंत उकडवे यांची मैत्री एकदम दृढ होत गेली. एवढं दृढ झाली की नारोपंत हे टेंबेस्वामींपेक्षा 8 वर्षांनी मोठे होते. ते आपले भाऊ मानत होते, हे आपले गुरु मानत होते त्यांना असं. आणि त्यांची एकदम खास मैत्री झाली भावासारखी. आणि त्याच्यातून त्यांचा पुढे सख्य वाढत गेला. आध्यात्मिक गोष्टी त्यांच्या वाढत गेल्या. त्यानंतर त्यांनी पूर्णतः अध्यात्माकडे वळले आणि अध्यात्माकडे नंतर 7 वर्ष माणगावला राहिल्यानंतर स्वामी इथे येत होते. ज्यावेळी सावंतवाडीत यायचे तर या मंदिरच्या मागे जी खोली आहे त्या खोलीमध्ये वास्तव्य करायचे. शेजारच्या 3 ब्राह्मणांकडे भिक्षुकी घ्यायचे आणि ते अन्न करून जायचे. ते जायचं असेल तर त्या मागच्या खोलीमध्ये राहायचे. ती खोली आम्ही तुम्हाला दाखवतो. ती खोली आजही तशीच आहे, ठेवलेली असते आणि सारवली जाते. दरम्यानच्या काळामध्ये ते टेंबेस्वामी ह्याला होते
नरसोबाच्या वाडीला तिकडे गेले होते. त्यांना येताना नारोपंतांना वाटले की एक मूर्ती आपण आणावी, म्हणून त्यांनी मूर्ती करून घेतली आणि ती मूर्ती आणली आणि त्या नारोपंत टेंबेस्वामींकडे घेऊन गेले. ही मूर्ती करून आणली. ही आज तुम्हाला समोर जी मूर्ती दिसते आहे, एकमुखी दत्त महाराजांची मूर्ती आहे. ती मूर्ती आहे, ती मूर्ती त्याने दाखवली. ते म्हणाले तुम्हाला एवढ्यात अधिकार नाही, आपल्याकडे ठेवून घेतली. परत त्यांचं वाचन सुरूच होतं. त्यांना कुठेतरी संदर्भ लागला की आता हे आपल्याला याचं पूजन करायला हरकत नाही, म्हणून ते विचारायला गेले तर मूर्ती उचलून दिली आणि हे नेऊन तो तिथे हे कर स्थापना कर, चलस्थापना कर. चल म्हणजे ते पूजा करताना काढता येते आणि त्याच्यावर अभिषेक करून त्याला फुलं घालून म्हणजे पूजा करता येते. स्थिर प्रतिष्ठापना नाही, त्यामुळे ती मूर्तीची इथे स्थापना झाली. अशा प्रकारे इथे घोडा त्यांचे संबंध वाढत गेले. नंतर मग ज्यावेळी माणगाव सोडण्याची देवांची आज्ञा झाली टेंबेस्वामींना, त्यावेळी जाताना सावंतवाडीत आले. या ठिकाणी त्यांनी भिक्षू केली, इथे राहिले शेवटचे इथे आणि इथून ते आजरा मार्गे नरसोबाच्या वाडीला गेल्याने संपूर्ण महाराष्ट्रावर प्रवास केला. अशी ही एकमेव मूर्ती माझ्या माहितीप्रमाणे आत्ता जी टेंबेस्वामींकडे ज्या अनेक मूर्ती होत्या त्यांच्याबरोबर एक जी मूर्ती होती ती बोलत होती त्यांच्याबरोबर, ती त्यांना मार्गदर्शन करत होती. ती जहाल सूर्यतेजाची मूर्ती होती, त्यामुळे ती कोणालाही ती अशक्य होतं घेणं. त्यामुळे ती मूर्ती आता सगळे सांगतात, पण माझ्या वाचनाप्रमाणे ती मूर्ती लुप्त झालेली आहे. ती नर्मदा किनारी बडवाई येथे शेवटी होती आणि तिथून ती मूर्ती निघून गेलेली आहे, लुप्त झालेली आहे. आणि टेंबेस्वामींकडे असलेली जी अगदी पूजनात 6 महिने असलेली ही एकमेव मूर्ती आणि माणगावच्या ज्या आहेत त्या उत्सव मूर्ती आहेत. माणगावच्या ज्या पालख्या निघायच्या त्याच्यातल्या मूर्ती आहेत. त्या माणगावला ते पूजन करत असलेल्या मूर्ती नव्हे, म्हणजे एक दत्त मंदिरमध्ये ज्या आहेत त्या उत्सव मूर्ती आहेत आणि ही एकमुखी मूर्ती आहेत. ते त्रिमूर्ती आहेत तिथल्या. अशी हे वैशिष्ट्यपूर्ण एकमुखी दत्त, म्हणजे एकमुखी दत्त म्हटले विष्णू, अशी ही मूर्ती आहे. तर या मूर्तीचे 1884 इथे स्थापना झालेली आहे. हे आता आपण जे मंदिर बघतात हे 3रं मंदिर आहे, म्हणजे 3रं. पहिलं जे आलं त्याला नाही स्थापना नाही, त्याचा पुनरुज्जीवन झालं. पहिलं होते ते मातीचं होतं, ते वाळवीने गेलं. नंतर दुसरं बांधलं, त्याला माड पडला आणि हे 3रं झालेलं आहे. असं हे त्यांच्याकडे जे भक्त येत होते त्या भक्तांनी ही देणगी देऊन त्याच्यातून बांधलेलं आहे. ही जमीन त्यांनी त्यावेळी प्रापंचिक 2000 रुपयाला गाण ठेवलेली होती. त्या एका भक्ताने पाळण्यामध्ये आपलं काम झालं, त्याला मुलगा होत नव्हता म्हणून त्याने इथे गारणं घातलं होतं आणि त्याप्रमाणे त्या भक्ताला मुलगा झाला म्हणून त्याने पालखीमध्ये 2000 रुपये ठेवले. त्यांनी ते घ्यायला नकार दिला, पण त्यांना आज्ञा झाली की हे पैसे घे आणि ते जमीन सोडव, आणि ते सोडवली. आणि नंतर हे काय बांधत असताना त्या जे भक्त काय वाटत होतं त्यांनी हे आणून सगळे दगड वगैरे दिलेले आहेत आणि त्याच्यातून हे मंदिर बांधलेलं आहे. हे संपूर्ण काळ्या दगडाचं बाहेरून मंदिर आहे. आज जरी तुम्हाला रंग दिसला, आम्ही आता ते रंग पुनरुज्जीवन ज्यावेळी करतो आहोत त्यावेळी आम्ही रंग काढतो आहोत. आणि हा मंडप वगैरे या मंदिराला, दोन्ही मंदिरांना नव्हता. 1814 साली टेंबेस्वामी संपूर्ण भारत भ्रमण केल्यानंतर अंत्यकाळी 60व्या वर्षी गरुडेश्वरला आली आणि गरुडेश्वर त्यांचा नर्मदा किनारी अगदी आनंदाचं आणि श्रद्धेचं स्थान. त्या ठिकाणी त्यांनी शेवटचे 2 चातुर्मास केले आणि त्या ठिकाणी देह ठेवला. देह ठेवल्यानंतर नारोपंत उकडवे यांना वाटलं की माझे गुरुबंधू गेले, माझा आधार गेला, असं सतत वाटायला लागलं. त्यातून त्यांना दृष्टांत झाला की एक लंगाच्या प्रमाणे एक पाषाणाचे बनवून घे आणि त्याच्यावर पादुका असं करून घे आणि त्या करून आणून तिथे स्थापन कर, मी त्यामध्ये आहे. त्याप्रमाणे 1916 या ठिकाणी जे टेंबेस्वामी मंदिर आहे त्या मंदिराची स्थापना केलेली आहे. ही मुंबईवरून त्यांनी त्या पादुका बनवून आणलेल्या आहेत. बनवून आणल्यानंतर त्यांना त्या वेगळ्या असं वाटलं. पुन्हा त्यांना दृष्टांत झाला की जे बनवून आणलेलं आहे तेच बरोबर आहे, त्याची स्थापना कर म्हणून सांगितलं. त्यामुळे वैशाख शुद्ध द्वादशीला त्या ठिकाणी ती स्थापना झालेली आहे. 1916 त्या मंदिराची स्थापना झाली आहे. या दोन्ही मंदिरांना पूर्वी मंडप नव्हता. आम्ही ज्यावेळी इथे यायचो लहानपणी, इथे आम्ही खेळायचो, मंडप वगैरे काही नव्हता. इथे पाणी यायचं पावसामध्ये आणि आम्हाला हल्ली वाटलं की असं स्वामींनी स्फूर्ती दिली की इथे काहीतरी करावं, भक्तांना उभं राहण्यासाठी मंडप घालावं, म्हणून आम्ही पत्र्याचा मंडप घालायचा संकल्प केला. पण आमचे काही मित्र मांजरेकर नाईक असे मित्रमंडळी आमची गोळा झाली
आणि त्यांनी म्हणाले आपण आता चांगल्यापैकी मंडप घालू. तर या ठिकाणी आम्ही आता 5,000 स्क्वेअर फूटचा मंडप उभारण्याचा संकल्प केला आणि या संकल्पामध्ये असे उत्स्फूर्त लोक आले की या ठिकाणी 1,000 पोती आम्हाला स्लॅबसाठी भाई मंत्री म्हणून आहेत त्यांनी सिमेंट दिलं. त्याच्यानंतर आता या टेंबेस्वामींचं मंदिर आहे, ते मंदिराचा संपूर्ण खर्च ते करतायत. दरवाजापासून सिमेंट टाईल्स सगळं जे काय आहे ते अशा प्रकारे मुंबईपासून सगळीकडे आज आमचं जवळजवळ 1 कोटीचं काम झालेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही नारोपंतांची इथे समोर ही समाधी आहे त्याचंही आम्ही पुनरुज्जीवन केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही आता भक्तनिवास बांधणार आहोत. म्हणजे आमचा आता अजून 2.5 ते 3 कोटीचा अजूनही प्रोजेक्ट होण्याचा आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि हे सगळं आम्हाला स्फूर्त हे दत्त महाराज आणि टेंबेस्वामी यांच्यामुळे स्फूर्त. आमचा ह्याच्यात काही सहभाग नाही. आम्ही फक्त सगळे भक्त हे निमित्त मात्र आहोत, ते आमच्याकडून करून घेतात. आमचं भाग्य एवढं की सेवा करायला आम्हाला सगळ्यांना मिळते. त्यामुळे लोक उत्स्फूर्त येतात. आपण जसे आज समजल्यावर आलात तसे लोक इथे उत्स्फूर्त येत असतात, देणगी देत असतात, वस्तू देत असतात. त्याच्यातून हा मंडप आमचा उभारणीचं काम सुरू आहे. आणखी तुम्ही दत्त जयंतीला आलात तर किमान आमचं काम बऱ्यापैकी 90% पूर्ण आम्ही करू असं स्वामींचे आम्हाला पाठबळ आत्ताच मिळालेलं आहे. असे आज दाते आम्हाला दत्तभक्त मिळालेले आहेत. स्वामींची टेंबेस्वामी आणि दत्त महाराज यांची ही कृपा आहे. अवधूत श्री गुरुदेव दत्त. जगदीश मांजरेकर म्हणून आहेत जे या देवस्थान कमिटीचे पदाधिकारी आहेत. तर आता काकांनी सांगितल्याप्रमाणे आता नवीन पद्धतीने तुम्ही हे मंदिर उभारताय पुन्हा एकदा, तर याचं कशा पद्धतीचं नवं स्वरूप आपल्याला पाहायला मिळणार? पूर्वी बघितलं तर एक दगडी हे एकमुख मंदिर आणि बाजू ते पण मातीचंच होतं. आता त्याचे दोन्ही स्वरूप बदललेलं आहे. खाली समोरच्या बाजूला दगडाच्या फरशा होत्या, त्या आता आम्ही पाणी साचतं त्याच्यातून परत मुंग्या यायच्या म्हणून आणि त्या बाजूला केल्या आणि आज 5,000 स्क्वेअर फुटाचा हा सभा मंडप उभा केलेला आहे. काय जेणेकरून भक्त जे स्वामींचे कार्यक्रम सतत जे असतात, स्वामींची टेंबेस्वामींची पुण्यतिथी म्हणा, स्वामींची जयंती म्हणा, हे सगळे पावसाळ्यातच येतात. त्यामुळे आम्ही पावसात येतात म्हणून हे सभा मंडप आरंभला. आम्ही पहिल्यांदा घोगळे माझ्याकडे आले, काहीतरी आपण करूया, एक पत्र्याची काहीतरी शेड तरी उभी करूया. शेड म्हणता आम्ही म्हटलं चला शेड करूया. आमचं बजेट तिथे 28 लाखाचं होतं. 28 लाखाचं बजेट. त्याच्यानंतर आम्ही काही मंडळी गोळा केली. माझे मित्र एक डिवाइस मी इकडे ते दयानंद गवस, त्यांना मी आमच्यावर घेतल्या, राजा नांगणेंना घेतल्या, वल्लभ नेवजी, त्याच्यानंतर संतोष चोडणकर वगैरे असे आम्ही, सत्यनारायण मांदेकर अशी आम्ही माणसं गोळा केली आणि मूळ कमिटीचे हे अध्यक्ष अशोक नाईक आहेत. काय मग ह्यांनी आम्हाला जबरदस्त सपोर्ट केला की चला तुम्ही काय करत असाल तर करा, आमचं पूर्ण तुम्हाला सहकार्य आहे. आणि ह्या अशोक नाईकांच्या सहकार्यामुळेच हे जास्तीत जास्त झालं. कारण त्यांनी जर अडेलतट्टूपणा किंवा काय प्रत्येक गोष्टीला नकार देत राहिलं तर काय झालं नसतं. त्यांनी आम्हाला बांधकाम समितीला पूर्ण मुभा दिली की तुम्ही काय पाहिजे ते करा. आणि आम्ही प्रत्येक वेळी करताना स्वामींचा प्रसाद घेऊन प्रत्येक वेळी स्वामींना विचारूनच प्रत्येक गोष्ट करत गेलेलो आहे. आणि त्यातून हे आज एवढं लहान एक 28 लाखाचं म्हणता हळू त्याचं स्वरूप बदललं. स्लॅब वगैरे करायचं गेलं तर 1,50,00,000 बजेट गेलं. आम्ही म्हटलं काय होणार कसं जमणार का आम्हाला. पण ॲटोमॅटिकली स्वामी कुठच्या ना कुठच्या ह्याने पैसे देतच गेले. मुंबई, पुणा, गोवा, सिंधुदुर्ग चारही भागातून पैसा मिळतच गेला. आणि शेवटी हे सगळं बघितलं आपोआप स्वामीच करत आहेत, आम्ही काय करत नाही. कारण जेव्हा आम्हाला वाटतं आता पुढच्या पैशाचं काय करायचं, पुढे आम्हाला फ्लोरिंगचं टाईल्स पाहिजे किंवा आम्हाला इतर काही गोष्टी पाहिजे, सिमेंट पाहिजे, वाळू पाहिजे, कुठच्या ना कुठच्या मार्गाने कोण ना कोण माणसं येतात, हे काय करायचं आहे मी देतो, असं कोण ना कोण येतं. आजच्या घडीला आमच्याकडे फ्लोरिंगचे आम्हाला ग्रेनाईट माणसं मिळालेले आहे, वरचं लाईट जर माणसं मिळाले, म्हणजे पुढचे ॲटोमॅटिकली स्वामींनी तयारी करून ठेवलेले आहे. मागे तर आम्ही असे काही 5.5 लाख रुपये देणं होतं. एका माणसाला नुसते हाक मारले तो म्हणलं हरकत नाही, मी कुठेतरी सोय करतो. त्यांनी 4 लोकांकडून पैसे जमा करून पैसे दिले. दरवाजे पाहिजे होते आम्हाला, लाकूड मिळत नव्हतं सागवानचं, ते आम्हाला मिळालं. दरवाजे ॲटोमॅटिकली कार्विंगचे आम्हाला मिळाले, ते पैसे देणारे मिळाले. म्हणजे आज ना कुठे स्वामी स्वतःहून करून घेतात की बोजे. आता हे जुनं मंदिर आहे,
सूर्यमंदिरचा आम्ही ढाचा तसाच ठेवलेला आहे. त्याच्यावर पूर्वी कलर मारला गेला, तो कलर आम्ही काढून जसं माणगावला आता मंदिर आहे तसं ते दगडाचं लोकांना पूर्वीचं जे बांधकाम आहे ते दिसलं पाहिजे. त्यामुळे आहे तसंच ठेवलं. फक्त आम्ही आतलं रिनोव्हेशन मंदिरात ते टाईल्स वगैरे बदलणार, बाकी आहे तसंच ठेवणार. स्वामींची मागची रूम आहे ज्या ठिकाणी स्वामी ध्यानधारणा करायचे ती रूमसुद्धा आम्ही शेणाची सारवली, ती पण तशीच ठेवला. म्हणजे आज कुठेतरी परत आम्ही भक्तनिवास आपण यात्रानिवास करायचं आहे. आम्ही आज तसं सरकारच्या दरबारी आम्ही तशी मागणी केली आहे. बघूया स्वामी ते पण करून घेतील. कारण आम्ही काय ज्यावेळी ठरवतो की स्वामी आम्हाला पाठबळ देतात, ते ॲटोमॅटिकली माणसं येतात आणि ती स्वामींच्या आशीर्वादाने म्हणा स्वामींच्या सांगण्याबरोबर ते येतात आणि आपापली ते काम. आता भक्तनिवास ते सुद्धा जेव्हा आम्ही स्वामींचं दत्त जयंती असणार तेव्हा मी हे पुढचं सगळा प्रोग्राम करणार, तेव्हा पायाभरणी यात्रानिवासची पण करणार. म्हणजे सिंधुदुर्गात कुठेतरी एक चांगलं यात्रानिवास होणार. देशविदेशीचे पर्यटकसुद्धा इकडे येऊन राहू शकतात. दुसरं म्हणजे त्याच्यात आम्ही ध्यानधारणा करण्यासाठी एक हॉल असणार, योगा वगैरे करण्यासाठी हॉल असणार. असं त्याच्यात आम्ही हे केलं की म्हणजे ही जागा एका बाजूला एक शांत आहे, जेणेकरून बाहेरचे लोक आले तर इकडे कुठेतरी ध्यानधारणा करायला मिळालं पाहिजे, योगा वगैरे करायला मिळालं. म्हणजे हटके निराळं काहीतरी आम्ही करणार, जेणेकरून उगाच कोणतरी येणार पर्यटक म्हणून येऊन राहणार असं आम्ही ठेवणार नाही. जे खरोखर सेवा करणार आहे किंवा दत्तगुरूंच्या मानणारे अशा लोकांनाच आम्ही इकडे राहायला देणार किंवा त्यांना इकडची सेवा करणारे असणार किंवा समजा ते ध्यानधारणा करणारे असणार अशा लोकांना आम्ही ठेवणार. म्हणजे पुढची तर आमची आता तर अशी योजना आम्ही आता तर केलेली आहे. बघूया स्वामी हे सगळं घडवून आणतील. अध्यक्ष अशोक नाईक काका आपल्यासोबत आहेत. काका, म्हणजे वर्षभर असे किती कार्यक्रम असतात? म्हणजे दत्त जयंती असते आणि आता महाराजांची जयंती आहे, पुण्यतिथी असते, टेंबेस्वामी जयंती असते, गुरुद्वादशी असते. हे कार्यक्रम वर्षभर आम्ही राबवतो. आणि यानिमित्त काय कार्यक्रम असतात? धार्मिक असतील, सांस्कृतिक असतील? धार्मिकच जास्त असतं. भजनं, कीर्तनं असे कार्यक्रम घेतो. जिथं टेंबेस्वामी महाराज राहायला होते तीच ही खोली आहे आणि या खोलीबद्दल अधिक माहिती घेऊया. काका, काय सांगाल? या किती खोली वर्ष जुनी आहे? हे 1884पासून टेंबेस्वामी जे माणगावला होते त्यावेळी इथे सावंतवाडीत यायची. सावंतवाडीत आले की या ठिकाणी ही जी आपण आता खोली बघतो आहोत या ठिकाणी त्यांचं वास्तव्य असायचं. या ठिकाणी ते दुपारी थांबायचे, बाजूला भिक्षुक येऊन इथे ते विश्रांती घ्यायची. असं हे पावन झालेली हे स्थळ आहे. या ठिकाणी या पावन झालेल्या भूमीला आम्ही शक्यतो त्याच्यामध्ये जास्त कोण जायला देत नाही, जात कोंड आहेत आत. आणि हे मातीची शेणाने सारवलं जातं या ठिकाणी आणि या ठिकाणी त्यांचं वास्तव्य असलेलं आम्हाला प्रकर्षाने जाणवतं. अशी ही पावन जागा आहे. बांधकाम करताना ज्या पादुका मिळालेल्या होत्या त्या पादुका याच ठिकाणी ठेवलेल्या आहेत. याबद्दलची अधिक माहिती घेऊया. जेव्हा नारोपंतांनी हे मंदिर बांधायला घेतलं ते बांधकाम करताना त्याच्या फाउंडेशनमध्ये पायामध्ये त्या पादुका मिळाल्या आणि त्या पादुकाच्या नंतर औदुंबराच्या जवळ स्थापना केली गेली. आणि हा औदुंबर पण तुम्ही बघितलं तर माणगावमध्ये जसा औदुंबर आहे सेम तसाच, म्हणजे तो सुद्धा आपोआपच आलेला आहे. म्हणजे माणगावसारखंच ह्या स्थळाला तेवढंच महात्म्य आहे. आणि त्याच्याबरोबर समोरच बघितलं तर नारोपंतांची समाधी पण आहे.
मंदिर आहे आणि या मंदिराच्या अगदी बाजूलाच आपल्याला नारोपंतांची समाधी असल्याचं पाहायला मिळतं. या समाधीविषयीची अधिक माहिती या काकांकडूनच जाणून घेऊया. काका, काय याचं वैशिष्ट्य आहे? वैशिष्ट्य म्हणजे दत्त महाराज आणि टेंबेस्वामी या ठिकाणी आले हे आमचं मोठं भाग्य आहे आणि एवढी महनीय व्यक्ती हे नारोपंत आहेत. त्यामुळे या ठिकाणी एकमुखी दत्त महाराजांची स्थापना झाली आणि टेंबेस्वामी इथे राहिले. आपल्याला म्हणजे सर्वसामान्य आम्ही असल्यामुळे आम्हाला त्याचे महत्त्व समजत नाही की खरं म्हणजे दत्त महाराज या ठिकाणी केवढं आमचं भाग्य आहे की ज्यांच्यामुळे दत्त महाराज आले. म्हणजे ती महनीय व्यक्ती केवढी असेल हे एक मोठं विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण दत्त महाराज ज्या अर्थी नारोपंतांमुळे आले म्हणजे त्यांची तेवढीच ताकद असणार व त्याशिवाय इथे येऊ शकत नाही. म्हणून आमचा म्हणजे आमचं मोठं भाग्य आहे की या ठिकाणी ही 2 मंदिरं निर्माण झाली. म्हणजे खरं ऋणी आम्ही या नारोपंतांचे आहोत की ज्यांच्यामुळे हे सगळं आज आम्हाला लाभतं आहे. त्याशिवाय ही 17 गुंठे जमीन त्यांनी आपली मंदिरला दिलेली आहे. त्याशिवाय 50 एकर जमीन कारिवडे गावामध्ये आहे, तीही मंदिरसाठीच दिलेली आहे. ती आज जरी लोकांकडे असली तरी त्याचा खंड मिळावा आणि याचं पुढे खर्च भागावा एवढी त्यांची उदात्त विचारसरणी होती. हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे नारोपंत यांचं महत्त्व जरी लोकांना वाटत नसलं तरी फारच महत्त्व आहे त्याचं. पण ज्यांच्यामुळे टेंबेस्वामी आणि दत्त महाराज इथे आलेले आहेत. सावंतवाडीतलं हे एकमेव एकमुखी दत्त मंदिर आहे. टेंबेस्वामी महाराज सुद्धा या ठिकाणी वास्तव्याला होते. अगदी जुन्या त्याच गोष्टी तशाच ठेवून काही बदल या मंदिरात घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तुम्ही सुद्धा सावंतवाडीत कधी आला असाल तर या मंदिराला एकदा नक्की भेट द्या. कॅमेरामॅन साहिल बागवेसह जुईली पांगम, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी. निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा.